नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा एका वेगळ्या विषयावर होणार आहे. विषय आहे SBIचं क्रेडिट कार्ड. आपण सर्वजण वेगवेगळे क्रेडिट कार्ड वापरत असतो. मी वापरतोय SBIचं क्रेडिट कार्ड सिम्प्लिसिटी. पहा, आपण SBI कार्ड हे पेट्रोल पंपावर, कापड खरेदी करताना, दुकानामध्ये भरपूर ठिकाणी वापरतो. त्यासोबत आपण ज्यावेळेस खर्च करतो त्यावेळेस आपल्याला काही रिवॉर्ड पॉईंट्स येत असतात आणि हे रिवॉर्ड पॉईंट्स आपल्याला वर्षभर साथ चालतात, 2 वर्ष साथ चालतात. परंतु त्याचं करायचं काय? आपल्याला सांगितलं जातं की तुम्ही ते रिडीम करून घेऊ शकता. कॅशच्या स्वरूपात घ्या किंवा व्हाउचर कार्ड घ्या. ई व्हाउचर आपण जर SBIचे जे हे आहे ॲप आहे, ॲपमधून गेलात तर ॲपवर सरळ खूप ॲमेझॉनचं ई व्हाउचर, फ्लिपकार्टचं ई व्हाउचर, अरे काय इकडं खर्च करायचा आणि वर पुन्हा जे रिवॉर्ड पॉईंट्स येतात त्यासाठी पण पुन्हा खरेदी करायचं. अजिबात नाही. मी आपलं मनाशी ठरवलं काही करून आता कॅशमध्ये हे रिवॉर्ड पॉईंट्स कन्वर्ट करायचे. ई व्हाउचर खरेदी करून अजिबात नाही. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम आपल्याला रिवॉर्ड पॉईंट्स पाहण्यासाठी आपल्याला SBI क्रेडिट कार्डचं ॲप ओपन करायचं आहे. पिन टाकला आणि ओपन केलं. या ठिकाणी बघा माझे 2306 रिवॉर्ड पॉईंट्स आहेत. आता मला हे रिडीम करायचे आहेत कॅशमध्ये. साईडला खाली मोर बटन आहे. मोर बटनवर क्लिक करा. त्यानंतर बघा या ठिकाणी मेल बॉक्स ओपन होईल. मेल बॉक्सवर क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला मेल बॉक्स ओपन होईल. त्यानंतर इथं आपण मेल पाठवणार आहोत तर तिथं कंपोजवर क्लिक करा. कंपोजवर क्लिक केल्यानंतर आपल्याला कॅटेगरी निवडायची आहे. खालून 3 नंबरला ऑप्शन आहे. इथे रिवॉर्ड पॉईंट्स रिडीम्शन यावर क्लिक करा. यानंतर त्याला आपल्याला सब कॅटेगरी निवडायची आहे. रिक्वेस्ट फॉर रिडीम्शन गिफ्ट नॉट रिसिव्ड या ठिकाणी आपण रिक्वेस्ट फॉर रिडीम्शनवर क्लिक करूया. पण खाली तर मेल बॉक्स येतच नाही. खाली येतं रिडीम रिवॉर्ड्स. पाहूया कुठे जातं ते. हे बघा आपल्याला ई व्हाउचरच्या पेजेसवर घेऊन गेलं. या ठिकाणी आपल्याला ई व्हाउचर्स आहेत ते खरेदी करा आणि तुमचे रिवॉर्ड पॉईंट्स रिडीम करा. काय पण मला तर ते कॅशमध्येच पाहिजे. पूर्ण मेलबॉक्स मी पूर्ण चाळला परंतु मला कुठेही रिडीम हे कॅशमध्ये असाच कॅटेगरी किंवा सब्जेक्ट कुठंच मिळाला नाही. पण शेवटी मी आयडिया केली आणि त्या रिवॉर्ड पॉईंटच्याच त्या कॅटेगरीत आलो. त्या ठिकाणी गिफ्ट नॉट रिसिव्डवर क्लिक केलं आणि मेल लिहायला सुरुवात केलं. काय मेल लिहिला पहा मी. रिस्पेक्टेड सर, आय वॉन्ट रिडीम my reward points in cash, so I request to you redeem my all points in cash and settle in my bank account. ओके केला. कंटिन्यू आणि मेल पाठवून दिला. या ठिकाणी एक गोष्ट कळली की हे आपल्याला कॅशमध्ये रिडीम रिवॉर्ड पॉईंट्स करून देत नाही. चला बघा मेलचा मला रिप्लाय आला. उत्सुकतेने दुसऱ्या दिवशी मी ॲप ओपन केलं. मला मेल आलेला होता. तो मी मेल पाहिला तर त्याच्यामध्ये होतं की आम्ही तुम्हाला इन्फॉर्म करतो की फक्त 2000 रिवॉर्ड पॉईंट्स पाहिजे तरच आम्ही ते हे करू, रिडीम करू आणि 4 रिवॉर्ड पॉईंट्सला ₹1 असं कॅश देऊ म्हणून. परंतु खाली लिहिलं होतं की ह्याच्यावर चार्जेस लावणार आहे ₹99 प्लस. अरे रिवॉर्ड पॉईंट्सवर पण चार्जेस. छान. मी पण लगेच रिप्लाय केला. ओके सर, आय नो अबाउट चार्जेस 99. Please settle my reward points in cash to my account as possible as fast. Thank you. आणि कंटिन्यू केला आणि मेल पाठवून दिला. तिसऱ्या दिवशी ॲप ओपन केलं आणि पाहिलं तर रिवॉर्ड पॉईंट्स हे कमी झालेले होते. त्यानंतर पटकन मेलबॉक्स चेक केला. मेलबॉक्समध्ये मी पाहिलं तर मला इन्फॉर्म केलं होतं की 2000 रिवॉर्ड पॉईंटसाठी ₹500 आपल्या अकाउंटवर जमा करण्यात येतील 2 दिवसामध्ये. आणि मीही पुन्हा रिप्लाय केला थँक्यू सर, कारण मला 2000 रिवॉर्ड पॉईंटचे ₹500 माझ्या खात्यावर जमा होणार होते. नंतर ॲपमध्ये मी पुन्हा लॉग इन केलं आणि माझ्या अकाउंटमध्ये जमा पैसे झाले का नाही हे पाहण्यासाठी मी अकाउंटमधून ट्रान्झॅक्शन हिस्ट्री यावर क्लिक केलं. त्यानंतर फ्रॉम डेट आणि टू डेट भरल्यानंतर कन्फर्म केलं आणि रिवॉर्ड पॉईंटचे ₹500 हे क्रेडिट झाले होते. त्यासोबतच
GST 17.82 कापले गेले होते आणि जे रेडिशन फ्री होती 99 रुपये तीही कट झाली होती. अशा प्रकारे मला 500तून ही रक्कम वजा केली तर जवळजवळ 383 रुपये मला त्या रिवॉर्ड पॉईंट्समधून मिळाले होते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या अकाउंटमध्ये रिवॉर्ड पॉईंटचे कॅशमध्ये ट्रान्सफर करू शकतो.